नमस्कार. जर तुम्हाला ड्राय कफचा त्रास होत असेल आणि खोकला काढूनसुद्धा म्हणजे तुमचा कफ बाहेर पडत नाही आहे, अशावेळी घरात कुठचंही तुम्ही रेसिपी ट्राय करत असाल किंवा कुठचा काढा घरी बनवत असाल तर त्याच्यामध्ये आलं, मिरी, पिंपळी असे जे उष्ण गुणाचे पदार्थ आहेत, गवती चहा असेल तर असे काढ्यामध्ये टाकणं पूर्णपणे टाळा. त्याने तुमचा ड्राय कफ अजून वाढू शकतो. अशावेळी तुम्ही जेष्ठीमध किंवा इलायची म्हणजेच वेलची जर तुम्ही काढ्यामध्ये वापरली तर त्याचा तुम्हाला जास्त फायदा होईल.